तुमका म्हणून सांगते, आमच्या लग्नाची ना एक गंमतच आहे. हो. म्हणजे ऐन सीझनला आम्ही ट्रेनने गावाक जात होतो. दिवा सावंतवाडी. होय. दिवा सावंतवाडी ट्रेनने. तर थंयच म्हाका दिसले आणि म्हाका बघता क्षणी माझ्या औषध बसाक यांनी सीट दिल्यानी. आता माणूस दानशूर असता मान्य, पण केवढो तो दानशूर म्हणजे बघा, रात्रभर मच्छर मध्ये ट्रेन साठी रांग लावल्यानी, सकाळी धावत जाऊन ट्रेन मध्ये सीट पकडल्यानी आणि पनवेल येताच त्यांनी माका बघून माझ्या औषध बसाक सीट दिल्यानी. आता ह्या म्हणजे कसा देवपणाचं लक्षण असता की नाही. तेव्हाच मी त्या क्षणात ठरवलंय, हेच माझे पतिदेव. केवढे ते दानशूर. कसला डोंबलाचा दानशूर. मी असा प्रत्येक कोकण रेल्वे मध्ये केलाय, प्रत्येक सीझनला केलाय, प्रत्येक मुलींच्या आई सोबत केलाय. तुम्हाला सांगतो, माझ्या सख्या आजीला खाली पेपर टाकून झोपवला, पण हिच्या आजीला शीट दिला. माझ्या आईस चिपलून येसपर्यंत मला शिव्या देत होती, पण मी तिला सांगितलं, हे बघ, तुला जिवंत असताना माझं लग्न बघायचं ना, जरा कलसून. त्या कारणाने अजून दोघींचा वाजतंय. त्यांचा वाजला तर वाजू दे, माझा वाजला ना बस. काय कुठं काय. थँक्यू दिवा सावंतवाडी.